नमस्कार, मी मंदार जोशी तारांगणमध्ये आपलं स्वागत करतो. शिवप्रताप गरुडझेप नावाचा चित्रपट येत्या विजयादशमीला प्रदर्शित होतोय आणि त्या चित्रपटाचे निर्माते अभिनेते डॉक्टर अमोल कोल्हे माझ्यासोबत आहे. अमोलजी, तारांगणमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. थँक्यू. जय शिवराय. आत्ता जय शिवराय, मला आत्ता इतकं विलक्षण वाटतंय, म्हणजे आपण जिथं शिवरायांचा आयुष्यातला जो सर्वाधिक थरारक अध्याय आहे तो आग्रा भेटीचा आहे, तो लाल किल्ल्याचा आहे आणि लाल किल्ला अक्षरशः काही फुटाच्या अंतरावर आहे आणि मी तुमच्याशी गप्पा मारतोय कारण तुम्ही इथं शूटिंगही केलं आहेत. तर तिथंपासून आपण सुरुवात करूया की इथंच आपण शूट करावं, कारण आत्तापर्यंत कुणी इथं शूटिंग केलेलं नव्हतं, ते अवघड काम तुम्ही साध्य केलं आहे, तिथंपासून सुरुवात करू. खरं तर मंदारजी, पहिला चित्रपट आहे जो या आग्र्याच्या लाल किल्ल्यात शूट झालेला आहे, मराठीतला पहिला चित्रपट आहे आणि याचं एक फार महत्त्वाचं असं कारण आहे. म्हटलं तर हे जिद्दीला पेटणं होतं, म्हटलं तर ही एक ठिणगी पडली होती. कारण शिवप्रताप गरुडझेपचं जेव्हा सगळे प्रिपरेशन सुरू होती, त्यानंतर पार्लमेंटचं सेशन होतं. पार्लमेंटच्या सेशनमध्ये मी केंद्रीय मंत्री इन्फॉर्मेशन अँड ब्रॉडकास्टिंग मिनिस्टर माननीय अनुरागजी ठाकूर हे मला सेंट्रल हॉलमध्ये मराठी चित्रपटसृष्टीविषयी प्रश्न विचारत होते, त्याची व्याप्ती किती, कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतो. आणि मीही अभिमानानं सांगत होतो की मराठी चित्रपटसृष्टीची घोडदौड कशी सुरू आहे. आणि त्याचवेळी बाजूला बसलेले माझे एक पार्लमेंटचे मित्र, ते पटकन मला म्हणाले, यार अमोल, आप तो बहुत बार पार्लमेंट में छत्रपती शिवाजी महाराज का नाम लेते हैं, छत्रपती शिवाजी महाराज हमारे लिए भी वंदनीय आहे, पूजनीय आहे, पण एक प्रश्न असा आहे की साध्या चंदन तस्करावर सिनेमा येतो आणि तो सहज 100 कोटीचा टप्पा गाठतो, कोलारच्या सोन्याच्या खाण माफियावर सिनेमा येतो, तो उच्चांक प्रस्थापित करतो, आणि जर तू म्हणत असशील की छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं हिंदुस्थानचं आराध्य दैवत आहे, तू छाती ठोकपणे पार्लमेंटला सांगतो, तर मग तुमच्या महाराजांचा सिनेमा हा असा टप्पा का पार करत नाही? मंदारजी, कुठेतरी आतमध्ये लागलं ते वाक्य. आणि मग आम्ही असं ठरवलं की आता थांबायचं नाही, आता तेवढंच भव्य दिव्य सिनेमा करायचा, त्याच दिमाखानं त्याच ताकदीनं करायचा. म्हणजे भले या लाल किल्ल्यात चित्रीकरण करत असताना 2-2.5 पट खर्च होतो नॉर्मल याच्यापेक्षा, पण आता मागे बघायचं नाही, आपण हे करून दाखवायचं आणि फक्त सिनेमाच दिमागदार करायचा नाही तर त्याचं प्रमोशन सुद्धा तेवढ्याच दणक्यात करायचं. आणि त्या पद्धतीनं ही वाटचाल आता सुरू आहे, जेणेकरून परत कधीही हा प्रश्न विचारला जाऊ नये की महाराजांचा सिनेमा तेवढ्या मोठ्या प्रमाणावर उच्चांक का प्रस्थापित करत नाही. अगदी पहिल्या दिवसाची पहिला सीन जो तुम्ही इथे शूट केला तो आठवतोय, किती म्हणजे रोमांच आले असतील तुमच्या अंगावर, काय होता तो सगळा अनुभव? नक्कीच खूप कृतकृत्यतेची भावना होती खरं तर, कारण अशी भावना एकदा मला याआधी जाणवली होती, ती म्हणजे जेव्हा मी महाराजांच्या पूर्ण पेहरावामध्ये स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडावर पाऊल ठेवू शकलो होतो. म्हणजे ज्यांच्या आपल्याला नखाची सुद्धा सर नाही, केवळ कलाकार असल्यामुळे आपल्याला त्या पेहरावामध्ये ते पाऊल ठेवता येतं, तो क्षण जगता येतो. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची भावना ती होती की जेव्हा पूर्ण महाराजांच्या पेहरावामध्ये मी या लाल किल्ल्यात पहिल्यांदा पाऊल ठेवलं, तेव्हा ती भावना तशी दाटून आली होती की माझ्या महाराजांनी 1300 किलोमीटर दूर येऊन आपल्यापेक्षा 100 पट साम्राज्य असणाऱ्या औरंगजेबाला मराठी मुलखाचा स्वाभिमान काय असतो तो दाखवून दिला. आणि केवळ औरंगजेबाला नाही तर हिंदुस्थानाला स्वाभिमानाची प्रेरणा दिली, तो क्षण आज मी अनुभवतोय, तो क्षण काही काळापुरता का होईना जगायला मिळतोय याची कृतकृत्यता. अमोलजी, एक वेगळा प्रश्न, गेले जवळपास 15 वर्ष तुम्ही शिवरायांसोबत आहात, टेलिव्हिजनवर तुम्ही सर्व शिव इतिहास आणलेला आहे, तर मला तुम्हाला विचारायचं आहे की मोठ्या पडद्यावरचे शिवाजी महाराज दाखवणं, तो काही स्वतःत एक ॲज अन ॲक्टर म्हणून काही बदल करावा लागला, कारण लार्जर दॅन लाईफ स्क्रीनवर आपण ज्यावेळी प्रेझेंट होतो, तो कसा बदल तुम्ही केलात आणि तो कसा आत्मसात आणला? 100% कलाकार म्हणून यामध्ये जो एक बदल होता तो म्हणजे जे मी नेहमी म्हणतो की महाराज साकारत असताना तुम्हाला शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक 3 प्रकारच्या तयारी करावी लागतात आणि त्याचबरोबर कोणत्या माध्यमात आपण सामोरे जातो आहोत त्या माध्यमाचा सुद्धा एक विचार करावा लागतो. आणि कलाकार म्हणून या सगळ्या बारकाव्यांचा विचार करून त्याचं स्केल तुम्हाला थोडं अप करावं लागतं. आणि त्याचबरोबर सिनेमा म्हटल्यानंतर दैनंदिन मालिका ही प्रेक्षक स्वीकारतात, पण त्या दैनंदिन मालिकेची ज्याला आपण लॉन्जिटिव्हिटी म्हणतो, या लॉन्जिटिव्हिटीला काही मर्यादा आहेत, पण सिनेमाच्या बाबतीत म्हणत असाल तर पिढ्यान पिढ्या
तुम्हाला हा सिनेमा राहणार आहे आणि त्यामुळे हा केवळ सिनेमा असता कामा नये तर हा या मराठी मातीचा संस्कार असला पाहिजे. या पद्धतीने सिनेमा बनवणं हे एक वेगळं आव्हान होतं. आणि शिवरायांच्या आयुष्यात खूप वेगवेगळे प्रसंग घटना आहेत, पण विशेषतः आग्र्याच्या भेटीचा जो प्रसंग आहे त्यात महाराजांचे खूप वेगवेगळी कौशल्य दिसतात. म्हणजे ते त्यांची मुत्सद्देगिरी दिसते, त्यांचं शौर्य दिसतं. तुम्हाला स्वतःला कुठले वेगळे मुद्दे जाणवले या सिनेमात, म्हणजे या सिनेमावर काम करताना? मला सगळ्यात महत्त्वाचं वाटतं की ही जी घटना आहे, या घटनेनं प्रत्येकाला प्रेरणा मिळते. आणि ती प्रेरणा ही आहे की जेव्हा भिंतीला पाठ लागते आणि सगळं संपलं असं वाटतं, तेव्हा दोन पर्याय असतात. एक तर हातपाय गाळून त्या संकटाला शरण जाणं, किंवा पूर्ण ताकदीनिशी उसळून उठणं. जी उसळून उठण्याची प्रेरणा आहे ती मला वाटतं की या घटनेतून प्रत्येकाला मिळते, आणि हा पैलू फार महत्त्वाचा आहे. एक शेवटचा प्रश्न अमोलजी, हा सिनेमा तुम्ही निर्मिती तुमचीच आहे, तुम्ही कसा जगभरातल्या प्रेक्षकांना पोहोचवताय? काही वेगळी स्ट्रॅटेजी रिलीजसाठी तुम्ही राबवताय का? नक्कीच, हा सिनेमा संपूर्ण महाराष्ट्रात, देशभरात, जगभरात जातोय. आणि हा करत असताना जसं सिनेमा दिमागदार असला पाहिजे, तसंच प्रमोशन सुद्धा तेवढंच दिमागदार आपण करतो आहोत, ते आम्ही बघतोय आत्ता. आणि विशेषतः मी महाराष्ट्रभरातल्या, देशभरातल्या सगळ्या शिवप्रेमींचा आभार मानेन. कारण मंदारजी, ही गोष्ट सहज होत नाही की आता मी गणेशोत्सवाच्या वेळी पुण्यात फिरत होतो आणि काही गणेशोत्सव मंडळांना भेटी देत असताना काही तरुण मित्र आपसूक समोर आले आणि त्यांनी मला सांगितलं, दादा मला एवढे एवढे फॉलोअर आहेत आणि हे काही लाख फॉलोअर्स आहेत, पण माझी इच्छा आहे की मला शिवप्रताप गरुडसाहेब या सिनेमाचं प्रमोशन करायचं आहे. जेव्हा महाराष्ट्रातली तरुणाई ठरवते की मी छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा होऊन हे काम करणार आहे, महाराजांचं काम करण्याचा, तो सिनेमा पोचण्यासाठी त्या पट्टीत मदत होते. ओके. आणि एक वेगळा मुद्दा मी इथं नोंदवतो, आत्ता आपली मुलाखत सुरू असताना पाऊस पडत होता आणि पावसात भिजल्यानंतर काय घडतं हे महाराष्ट्राला माहिती आहे, त्यामुळं मला नक्की खात्री आहे की या चित्रपटाचं प्रेक्षक अतिशय चांगलं स्वागत करतील. तर तुम्हाला या चित्रपटासाठी, तारांगणसाठी आणि तुमच्या सगळ्या पुढच्या प्रवासासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. थँक्यू, थँक्यू. जय शिवराय. जय शिवराय. थँक्यू.